आपण अनेक वेळा ऐकलं किंवा पाहिले असेल की एखाद्या महिलेला गायीला तसेच बकरीला दोन जुळे झाल्यासंदर्भात, मात्र म्हशीला दोन वासरे झाले हे ऐकल्यावर आश्चर्य वाटेल. पण भंडारा तालुक्यातील पांढरबोडी येथे गोपालक प्रदीप सुखराम मते व मुरलीधर परमेश्वर भुरे या दोन अल्पभूधारकांच्या दोन म्हशींनी चार वासरांना जन्म दिला आहे. मात्र यातील भुरे यांच्याकडील वासरे हे अशक्त जन्माला आली, तर मते यांच्याकडील दोन्ही वासरं ही अतिशय सुदृढ आणि सशक्त जन्माला आली आहेत. मते यांच्याकडे केवळ अर्धा एकर शेती असून शेती करणे परवडत नसल्याने त्यांनी जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय अंगीकारला, ज्यात सुरुवातीला एक म्हैस होती पण आता त्यांच्याकडे चार म्हशी झाल्या आहेत. यातूनच मते आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करतात. प्रदीप सुखरामजी मते राहणार पांढराबोडी. ही शेतकरी, अर्धा एकर शेती आहे. शेतीत पळवळत नाही पण आम्ही दुधा धंदा करतो. माझ्याकडं म्हशी आहेत पाच. आज भात जनली, दोन बच्चे दिले, ते ओके आहेत. या जिद्दी गोपालकाकडे पाहून इतरांनी देखील स्वतःची प्रगती करावी असे मत जिल्हा परिषद सदस्य गायत्री वाघमारे यांनी व्यक्त केले आहे. यस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरता प्रतिनिधी विलास केजरकर, भंडारा.